या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। मुंबई भाऊचा धक्का ते विजयदुर्ग रोरो बोट सेवा अंतर्गत M2M ही प्रिन्सेस बोट विजयदुर्ग बंदरात दाखल झाली। मुंबईहून निघालेल्या या बोटीची जयगड आणि विजयदुर्ग या ठिकाणी यशस्वी चाचणी घेण्यात आली। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतील कर्मचाऱ्यांच्या सेवामुक्तीमुळे रिक्त झालेल्या 73 लिपिक पदांच्या भरतीसाठी सहकार खात्याकडून मान्यता मिळाली। अर्ज करण्याची सुविधा 5 सप्टेंबर 2025 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत उपलब्ध राहणार आहे। मोती तलाव येथील मगरीला जेरबंद करण्यात सावंतवाडी वन विभागाच्या रेस्क्यू टीमला अखेर 5 दिवसांनी यश आलंय। या सापळ्यात ही 5 फुटी मगर कैद झाली। तळेरे येथून मुंबईला लक्झरीनं जात असताना अचानक अस्वस्थ वाटू लागल्यानं ओझरम येथील स्नेहल संतोष राणे या शिक्षिकेचा उपचार सुरू असताना आकस्मिक निधन झालं। ही घटना बुधवारी घडली। स्नेहल यांना मधुमेहाचा आजार होता। शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या मडुरा येथील गणपतीचं आमदार निलेश राणे यांनी दर्शन घेतलं। आनंदाचा शिधा हिंदूंची मतं मिळवण्यासाठी वाटला होता का, असा सवाल ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केलाय। आनंदाचा शिधा बंद करण्याचं कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यावं, असं आवाहन त्यांनी केलंय। आमदार दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्गच्या नूतन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची भेट घेत त्यांचं स्वागत केलं। यावेळी मतदारसंघातील विविध विकास कामांसंदर्भात चर्चा केली। कुडाळ बस स्थानकात आमदार निलेश राणे यांच्या हस्ते मोबाईल चार्जिंग स्टेशनचं लोकार्पण करण्यात आलं। नगरसेवक अभिषेक गावडे, विलास कुडाळकर यांच्या वतीनं हे बसवण्यात आले। शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद शाळा भरणीचे मुख्याध्यापक केटी कळसुलकर यांच्यावर दबावाखाली शिक्षणाधिकाऱ्यांनी कारवाई केल्यास शाळा बंद आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला। 700 वर्षांची परंपरा असलेल्या सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील माळीचं घर म्हणजेच घरवडकर राऊळ कुटुंबियांच्या गणपतीला 7व्या दिवशी जल्लोषात निरोप देण्यात आला। मंत्री नितेश राणे यांनी खवळे महागणपतीचं दर्शन घेतलं। ट्रस्टतर्फे होणाऱ्या विविध सामाजिक धार्मिक उपक्रमांचा शुभारंभ केला। तळेरे बाजारपेठ इथं खरेदी करताना वैशाली संतोष घाडी यांची पर्स अज्ञात चोरट्यानं चोरली। पर्समध्ये 3,15,000 रुपये किमतीचे 4.5 तोळ्यांचे सोन्याचे मंगळसूत्र, 5,000 रुपयांची सोन्याची नथ, 8,000 रुपये रोकड मिळून 3,28,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला। माझगाव येथील प्रसिद्ध मामाभाचा गणपतीचे ढोल तासांच्या गजरात विसर्जन करण्यात आलं। भाविकांनी मोठ्या उत्साहाने यात सहभाग घेतला। सिंधुदुर्गात 7 दिवसांच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला। भजन, आरती, फटाक्यांच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला। मुंबई गोवा महामार्गावर पन्हाळेतर्फे सौंदळ येथील नीनादेवी मंदिरानजीक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकानं गोवा येथून मुंबईला जाणाऱ्या ट्रकमधील 2,71,72,280 रुपये किमतीचे गोवा बनावटीच्या विदेशी मद्याचे 1,866 बॉक्स जप्त केले। रत्नागिरी शहर परिसरात युवतीच्या खून प्रकरणात अटक केलेल्या दुर्वास पाटील यानं आणखीन 2 खून केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय। हे सगळं खून दुर्वास पाटील यांच्या वडिलांच्या नावे असलेल्या सायली बार जवळ संबंधित असल्याचंही स्पष्ट झालंय। भक्तीचा खून केला त्यावेळी ती गरोदर होती, त्यामुळे तिच्या गर्भातील बाळाचाही खून झालाय। येत्या काही दिवसांमध्ये पाऊस पुन्हा जोर धरणार असून पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये प्रामुख्यानं कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आणि मेघगर्जनेचा इशारा देण्यात आला। कुख्यात गँगस्टर अरुण गवळी उर्फ डॅडी अखेर 18 वर्षांनंतर कारागृहाबाहेर आलाय। सर्वोच्च न्यायालयानं जामिनावर त्याची नुकतीच सुटका केल्यानं नागपूरच्या मध्यवर्ती तुरुंगातून तो बाहेर आला। राज्य मंत्रिमंडळ बैठकीत ओबीसी समाजासाठीही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय। ओबीसींच्या प्रश्नाबाबत एका उपसमितीची स्थापना करण्यात आली आहे। मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसी समाजावर अन्याय होईल या भीतीनं मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला। हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया अधिक सोपी करण्यासाठी गाव पातळीवर समित्या गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला। याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं प्रसिद्ध केला। राज्य सरकारकडून काढण्यात आलेला मराठा आरक्षणाचा GR पूर्णपणे बेकायदेशीर असल्याची टीका लक्ष्मण हाकेंनी केली आहे। सोन्याच्या दरात 880 रुपयांची वाढ झाली असून 24 कॅरेट सोनं 1,06,070 रुपयांवर स्थिरावलंय। 22 कॅरेट सोन्याच्या दरात 800 रुपयांची वाढ झाली असून 98,050 रुपयांवर पोहोचलाय।
गोव्याचे नवे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री दिगंबर कामत यांनी पदभार स्वीकारल्यानंतर आपल्या पहिल्याच बैठकीतील राज्यातील रस्त्यांच्या स्थितीवर आढावा घेण्याचे निर्देश दिले। केंद्रीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार सप्टेंबर महिन्यात मान्सूनने उत्तर भारतावर चांगलीच पकड मिळवली आहे। बहुतांश राज्यांमध्ये थैमान घालण्यास सुरुवात केली आहे।